Welcome student to the first lecture of database management system. Here are some contents that we are discussing in this lecture. First of all, we have to see what is DBMS. So, what is database management system? A database management system, or simply we can say it as a DBS, that is, it is an organized collection of data generally stored and accessed electronically from a computer system. डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम म्हणजे एखादं डेटाचं कलेक्शन जे आपण ऑर्गनाइज करून डेटाबेस ॲज अ डेटाबेस म्हणून कॉम्प्युटर सिस्टीममध्ये स्टोअर करून ठेवतो, किंवा अ सेट ऑफ ॲप्लिकेशन प्रोग्राम यूज टू ॲक्सेस अपडेट ऑर मॅनेज दॅट पर्टिक्युलर डेटा. सपोज एखादा डेटा आपल्याला स्टोअर करून ठेवायचा आहे, त्याच्यावर आपण जे जे ऑपरेशन्स परफॉर्म करून ठेवतो ते विथ द हेल्प ऑफ डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम आपण ठेवतो. त्याच्याबद्दल काही हिस्ट्री आहे जी सपोज फॉर एक्झाम्पल डेटा हा भरपूर वर्ष आधीपासून 1960च्या आधीपासून यूज व्हायचा डेटाबेस, पण डेटाबेसचे वेगवेगळे फॉर्म्स होते. फॉर एक्झाम्पल काही वर्षांपूर्वी डेटाबेस असायचा पण तो कॉम्प्युटर फॉर्ममध्ये नसायचा, तो आपण बुक्समध्ये रजिस्टरमध्ये मेंटेन करून ठेवायचा. मग त्याचे जे काही ड्रॉबॅक्स असायचे त्या ड्रॉबॅक्समुळे सपोज ते बुक हरवलं फाटलं त्यांच्यामुळे तो डेटा लॉस व्हायचा, डिस्ट्रॉय व्हायचा, आग लागली तर पूर्ण डेटा जळून जायचा. त्याच्यामुळे तो रिकवर व्हायला मदत होत नव्हती. त्याच्यामुळे इन्व्हेंटर्सनी सायंटिस्टनी डेटाबेसचा कॉम्प्युटर सिस्टीमचा शोध लावला. तर सगळ्यात इम्पॉर्टंट DBMSचा यूज काय आहे, याची मेन थिंग काय आहे, तर डेटा इंडिपेंडन्स अँड इफिशियंट ॲक्सेस. त्याच्यामुळे काय होतं की डेटा हा इंडिपेंडेंटली स्टोअर राहू शकतो आणि आपण जिथे पाहिजे जसा पाहिजे इफिशियंटली त्याला ॲक्सेस करू शकतो. सेकंड इम्पॉर्टंट यूज इज रिड्यूस्ड ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट टाईम. म्हणजे एखाद्या गोष्टीला बनवायला लागणारा वेळ आपण DBMSचा वापर करून कमी करू शकतो. म्हणजे कमीत कमी वेळात आपण एखादं ॲप्लिकेशन डेव्हलप करू शकतो आणि त्याचा उपयोग आपल्या जीवनात करून घेऊ शकतो. डेटा इंटिग्रिटी अँड सिक्युरिटी. डेटा इंटिग्रिटी आणि सिक्युरिटीचा पण उपयोग आपण डेटाबेसच्या माध्यमातून करू शकतो. म्हणजे एकच डेटा वारंवार सेव्ह न करता त्याचा 10 वेळा त्याचा उपयोग आपण एकचदा सेव्ह करून घेऊ शकतो आणि सिक्युअरली त्याचा यूज करून घेऊ शकतो. युनिफॉर्म डेटा ॲडमिनिस्ट्रेशन. म्हणजे सेफली युनिफॉर्मली म्हणजे सिक्वेन्शियली आपण त्या डेटाचा ॲक्सेस करून घेऊ शकतो. कॉन्करंट ॲक्सेस अँड रिकव्हरी फ्रॉम क्रॅशेस. म्हणजे जर आपल्याला 1000 पेजेसचा जर डेटा आहे आणि मला जर डायरेक्टली 99च्या रेकॉर्डवर जायचं आहे तर मी इझिली जाऊ शकते. इन्स्टेड ऑफ गोईंग फ्रॉम 1 to 99 आपण डायरेक्टली 199वर जम्प करू शकतो. आणि जर डेटाला काही प्रॉब्लेम झाला तर आपण कम्प्युटर सिस्टीम थ्रू त्याला इझिली रिकवरसुद्धा करून घेऊ शकतो. हा मेन यूज आहे डेटाबेसचा. त्याचा पर्पज काय आहे, मेन उपयोग काय आहे, डेटाबेसचा उपयोग काय आहे. फर्स्ट पहिला पॉईंट आहे आपला डेटा रिडंडन्सी आणि इनकन्सिस्टन्सी. द सेम इन्फॉर्मेशन मे बी डुप्लिकेटेड इन सेव्हरल प्लेसेस. म्हणजे कसं होतं, जेव्हा आपण मॅन्युअल सिस्टीमचा उपयोग करायचो तेव्हा प्रत्येक गोष्ट आपल्याला वारंवार नोंद करावी लागायची, वारंवार लिहून ठेवावी लागायची. पण कम्प्युटर सिस्टीममध्ये कसं होते की एकदा एक गोष्ट लिहिली की ती आपल्याला जर आपण परत लिहत आहे तर आपल्याला ती ओव्हर रायटिंगसाठी विचारला जाते. त्याच्यामुळे कसं होते की डेटा डुप्लिकेशन आपल्या थ्रू होत नाही. म्हणजे एकच डेटा जो आहे तो आपण वारंवार सेव्ह करत नाही, तो एकचदा सेव्ह केला जातो. ऑल कॉपीज मे बी अपडेटेड प्रॉपरली आणि त्याचा वेळोवेळी आपण अपडेशन्स थ्रू उपयोग करून घेतो. सेकंड पॉईंट आहे डिफिकल्टी इन न्यू प्रोग्राम्स टू कॅरी आउट इच न्यू टास्क. त्याच्यामुळे कसं होतं की प्रत्येक गोष्ट आपण बनवताना नवीन नवीन गोष्टींचा उपयोग करतो. डेटा आयसोलेशन. त्याच्यामध्ये असं आहे की डेटा इन डिफरंट फॉर्मॅट डिफिकल्ट टू राईट न्यू ॲप्लिकेशन्स प्रोग्राम. त्याचं म्हणणं म्हणजे कसं आहे की डेटा हा वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये आपण स्टोअर करून ठेवतो. जर आपण वेगवेगळ्या याचा डेटा जर फॉर्म करत आहे तरी आपण डेटाबेसच्या माध्यमातून तो सेव्ह करू शकतो आणि त्याचा उपयोग करून घेऊ शकतो. त्याच्यानंतर ऑनलाईन डेटाबेस म्हणजे कम्प्युटर सिस्टीमच्या डेटाबेसमध्ये सिक्युरिटी प्रॉब्लेम हा सॉल्व्ह झालेला आहे. त्याच्यामुळे एव्हरी युजर ऑफ द सिस्टीम शुड बी एबल टू ॲक्सेस ओनली द डेटा दे आर परमिटेड टू सी. एखादी जर सिस्टम आहे तर त्याच्यातून आपण वेगवेगळ्या डेटाचा उपयोग करून घेऊ शकतो आणि तो सिक्युअरली सेव्ह करू शकतो आणि परमिशन्स देऊ शकतो यूज करायसाठी.
जर आपल्या परमिशनशिवाय जर आपल्याला वाटत असेल की आपला डेटा कोणी यूज नाही केला पाहिजे, त्याच्यामुळे त्याचे सिक्युरिटी पर्पजेस आपण त्या डेटाबेसला लावू शकतो. तेच जर एखादं बुक किंवा एखादी कॉपी असायची तर ती बुक किंवा ती कॉपी कोणी पण घ्यायचं आणि ते आपला डेटा यूज करायचे. पण कम्प्युटराइज डेटाबेस सिस्टमला आपण लॉकिंग सुद्धा करू शकतो की कोण आपलं डेटाबेस वापरणार आणि कोण नाही वापरणार. त्याच्यामुळे त्याचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स पण आपल्याच्याने सॉल्व्ह होणार आहे. सेकंड प्रॉब्लेम आहे इंटिग्रिटी प्रॉब्लेम. डेटा मे बी रिक्वायर्ड टू सॅटिस्फाय द कन्स्ट्रेंट. अगेन डिफिकल्ट टू एन्फोर्स और चेंज कन्स्ट्रेंट विथ फाईल प्रोसेसिंग अप्रोच. याच्यामुळे पण काय होते की फाईल प्रोसेसिंग जो अप्रोच आहे तो आपला सॉल्व्ह केला जातो आणि इंटिग्रिटी प्रॉब्लेम सुद्धा आपला DBMS थ्रू रिमूव्ह केला जाणार आहे. त्याच्यानंतर डेटाबेस सिस्टीममध्ये काही मॉडेल्स दिलेले आहेत, त्याला म्हटलं आहे डेटा मॉडेल्स, हायरार्चिकल मॉडेल, नेटवर्क मॉडेल. तर हे मॉडेल्स आपल्याला 1 बाय 1 बघायचे आहे. तर पहिला मॉडेल आहे हायरार्चिकल मॉडेल, तो आपण पुढच्या लेक्चरला